Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. मिशन फॉर लोकल पेडणे यांच्या वतीन तसेच म्हणजे असंख्य कार्यकर्त्याच्या वतीन सगळ्यांच्या विचार विनिमयानंतर आम्ही असे ठरवले की येते ते इलेक्शन मगो पक्षातर्फे लढवचे. ताका लागून आम्ही आज बरेचसे कार्यकर्ते बाप सुदीन ढवळीकर तसेच बाप दीपक ढवळीकर हांका मिळून तसेच महालक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन आम्ही आज असे ठरवले की आम्ही मगोतर्फेच इलेक्शन लढयतले. येता त्या 7 तारखेक आमचो भव्य मगो प्रवेश जातलो आणि आमच्या पेडणेकरांचे अस्तित्व आम्ही दवरतले. कारण आमच्या पेडणेकर जे आम्ही स्वाभिमान म्हणतात हे स्वाभिमानी हे आम्ही आमच्या मायभूमीतल्या आमच्या लोकल पक्षातर्फेच दाखयतले. कित्याक आम्ही जेन्ना मिशन फॉर लोकल हे जसे लोकल आसा आणि आमचो MG पक्ष ह्यो लोकल आसा हे आमचे पेडणेकार हे उचलून धरतले आणि येता त्या विधानसभेत मगो पक्षातर्फे आमकां फुडें व्हरतले आणि विधानसभेत पेडणेकार आसतलो.